नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. आणि तुमच्या इकडचं वेदर किती आहे, तापमान किती आहे मला नक्की सांगा. पटापटा कमेंट करा मंडळी. मेरी लाडो तुम तरली ती. हाय पिंटू दादा, नमस्कार. नमस्कार पिंटू दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही? Who are the one who is? काय म्हणताय दादा? Who are the one who is म्हणजे पटापटा कमेंट करा सर्वांनी कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. आणि पिंटू दादा, तुमच्या इकडचं वेदर किती आहे, टेम्परेचर? कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय उन्हाच्या झळाक्या लागतायत की नाही? ऊन भरपूर आहे की नाही? पाऊस कधी येणार म्हणताय मंडळी? सांगा पटकन सांगा, मला कमेंट करून सांगा पाऊस कधी येतो. कोकणातला कोण असा की नाही? असं लाईव्ह मध्ये जर कोकणातला कोण असा तर कमेंट करून नक्की सांगा मला. हाय पिंटू दादा, तुमच्याकडचं वेदर काय आहे? आणि कोकणातलं कोणी जर बघत असेल तर त्याने मला नक्की सांगा की कोकणातलं आताचं टेम्परेचर काय आहे. आणि खरंच खूप स्वागत आहे सर्वांचं. उद्याचा लाईव्ह आपला खूप खास असणार आहे, कारण मी असा एक गेम उद्या घेणार आहे की हसून पोटात दुखेल असा गेम असणार आहे. त्यामुळे उद्या सर्वांनी प्लीज उपस्थित राहा. 1:15 वाजता, बरोबर 1:15 वाजता मजा येणार आहे. पाऊस 5 जूनला सुरू होतो, हो का? नक्की का? चला बघू कोण आपण पैज लावायची का? बघू कधी सुरू होतो तो. प्रेम सांगतोय 5 जूनला सुरू होतो, 7 पासून सुरुवात होते पावसाळा. ते मिरक असतं ना, मिरक माहिती आहे का कोणाला? मिरक म्हणजे काय माहिती आहे का? मिरगाला पाऊस सुरू होतो कोकणात. मिरक म्हटलं की पाऊस येईल अशी आशा असते सगळ्यांना. कोणाला माहिती आहे का? प्रेमला माहिती असेल मिरक, कारण प्रेम आमचा कोकणातला आहे. अजून सीसीवर असणाऱ्यांपैकी कोणाला माहिती आहे का? कमेंट करा, फक्त पाहू नका, कमेंट करा, बोला मंडळी. अजिबात नाही ठाऊक आम्हास, हो ना? प्रेमला माहिती असणार आहे की मिरक म्हणजे काय. मिरगाला पेरणी वगैरे हे सगळं सुरू होतं. शेतीची कामं सुरू करतात मिरगाला. देवांना नैवेद्य वगैरे दाखवतात, बरोबर की नाही? सीसीवर कोकणातला कोण नाही काय अजून? आणि मिरगाला आंबोळ्या किंवा वडे याचा नैवेद्य असतो, चिकन असतं. पाऊस सुरू झाला की गावठी कोंबडी खातात.
मृग नक्षत्र तरी माहित आहे का लोकांना विचार. मंडळी आहे का माहिती मृग नक्षत्र काय असतं माहिती आहे का? तेव्हा पाऊस पडतो. कोणाला माहिती आहे मंडळी सांगा सांगा, मृग नक्षत्र म्हणजे काय सांगा बघू. सीसीवर असणाऱ्यांनी सांगा मृग नक्षत्र म्हणजे काय, त्यावेळी काय होतं. सांगा सांगा मंडळी, कमेंट करा. 22 लोक बघतायत तुम्ही, एवढी लोक बघतायत लाईव्ह, मग एखादी कमेंट नक्की करा आणि संवाद साधा. सबस्क्राईब नका करू, लाईक नका करू, फक्त कमेंट करा आणि सांगा. आणि जर फिरायला यायचं असेल ना तर आमच्या कोकणात नक्की या. आता मी पण चालली आहे माझ्या कोकणात सुट्टी घेऊन. सो जर कोणाला यायचं असेल तर मला नक्की कमेंट करा. प्रेम बोलतोय, मृग नक्षत्र लागल्यावर जो पहिला पाऊस पडतो त्याला आम्ही मिरग असं म्हणतात, बाकी लोकांचं माहित नाही. येस, आपण त्याला म्हणतोय मिरग. मिरगाची कामं करूची रवली, आमची मिरगाची कामं करूची रवली असं म्हणतात है ना. चला बाबा, मिरग सुरू झालो, आता भात पेरू भया नाही म्हणत की. चल बाय, जाते बाय, उकरड पेरूचो असा. शैलेंद्र पवार, नमस्कार शैलेंद्र दादा, नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे. तर शैलेंद्र दादांनी मेसेज कमेंट केली आहे. शैलेंद्र दादा, तुम्हाला माहिती असेल का, आहे का मृग नक्षत्र तेव्हा पाऊस पडायला सुरुवात होते. तुम्ही कुठले आहात शैलेंद्र दादा? इश्कोनते नमस्कार दाखवा आता चमत्कार. खूप दिवसांनी आलोय आपल्या लाईव्हवर. हा, फक्त तुम्ही नमस्कार करूनच जाता दादा, पण बरं वाटलं आल्याबद्दल, थँक्यू. जळगाव, खानदेश. ओके, खानदेशचे का तुम्ही? वा वा वा, नमस्कार गुरुनाथ दादा. खानदेशला दादा वातावरण कसं आहे? गरमी आहे का? गरमी आहे का? मिरग आला म्हणजे खरी पावसाची चाहूल लागली. येस, 8 तारीखला मिरग आहे प्रेम, 8 तारीखला आहे. 8 तारीखला आपण मला विसरला देखील असाल, जरा विसरला नसाल तर माझं चॅनलचं नाव सांगा पाहू. तुमचं चॅनलचं नाव दादा? नाही दादा, तुम्ही मला कधी तुमच्या चॅनलचं नाव वगैरे नाही सांगितलेलं. दीपक दादा नमस्कार. ताई, काय चष्मा लागतो का तुला? हा, चष्मा तर लागतोच रे भावा, चष्माशिवाय आमचं कसं होणार सांग. शैलेंद्र, प्रवास शब्दांचा. ओके, मग आता तुम्ही नाव बदलला तर मला कसं लक्षात येईल ना प्रवास शब्दांचा. तुम्ही प्रत्येक जण तुमच्या आयडी मध्ये चेंज करून येता, मग ते नाही लक्षात राहत ना, कसं लक्षात राहणार. इकडे
आज इकडे ढगानं आभाळ दाटलंय, पाऊस लागेल कदाचित संध्याकाळपर्यंत बघ. सम्राट दादा नमस्कार, कशा आहात तुम्ही? मस्त, खूप दिवसांनी आला सम्राट. विजय दादा म्हणते ताई नंबर 5, ताई श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला, काय बनवलं? आज मटर राईस बनवते. दादा कुठे होता इतके दिवस? 2 दिवस तुम्ही मला भेटलातच नाही. युट्यूबने नाव बदललंय सर्वांचंच. ओके ओके, युट्यूबने बदललंय का? कामात होतो ग ताई. ओके ओके, बरं आहेस ना तू? परी, ए परी, जरा मटर घेऊन ये फ्रीज मधले. मटर घेऊन ये मटर. स्वामी समर्थ म्हणतात. नमस्कार नमस्कार, कसे आहात तुम्ही दादा? कुठून आहात? सम्राट म्हणते हो. दीपक ताई तू चष्मा घालून असतेस, कायम चष्मा घालून असतेस? हा घालते घालते, जशी आठवण येईल तसं घालते मी. सम्राट दादा म्हणते ताई ये ताई मुंबईला. हो हो येते येते सम्राट दादा, नक्की येते. दादांना पण घेऊन या. येस येते येते. थँक्यू. वेब सिरीज चालू आहे, त्या शूटिंग मध्ये बिझी होतो. ओके ओके दादा, कुठे चालू आहे शूटिंग तुमची? शूट कुठे चालू आहे? परी, फ्रीज मध्ये जरा बिर्याणी मसाला ठेवलेला तर घेऊन ये. बिर्याणी मसाल्याचं पॉकेट असतं ना फक्त. कमेंट करा म्हणजे कमेंट करा. मी हाय चिन्मय, मी नंतर येतो. अरे पेपर कसा गेला सांगितलंच नाही. ठाणे कोपरी मठ मध्ये. ओके, गोल मोठा भांडा ठेवले फ्रीज मध्ये, त्याच्यात ठेवले सगळं. माझ्या वरचा कमेंट नाही वाचले तायडे. तुमच्या वरचा मी नंतर येतो. कुठली? नाही हो दादा, मी सगळे वाचले. वाचली ना दादा, मी वाचली सगळी होती. ओके, हाय जम्मू टू कोकण गर्ल, स्वर्गापेक्षा सुंदर असं आमचं हे कोकण. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. आपलं कोकण स्वर्गापेक्षा सुंदरच असा. ठाणे कोपरी मठला चालू आहे का? ओके ओके. चिन्मय बोलते मी नंतर येतो. ओके चिन्मय. प्रेम बोलतोय सायलीचा एक निरोप आहे तुझ्यासाठी, ती उशिरा येईल म्हणून. ओके ओके ओके, नो प्रॉब्लेम. थँक्यू यश, निरोप दिल्याबद्दल सायलीचा. थँक्यू फॉर सपोर्टिंग मी. यश कोण आता? यश कुठे बोलली मी? केंट देता है सबसे शुद्ध पानी और प्रीतिया देती है शब्द सबसे शुद्ध वाणी. वाह वाह वाह, क्या बात है, एक नंबर. काल माझ्यासोबत वाईट घडलं, सांगतो नंतर. ओके ओके ठीक आहे.
अरे देवा, यश कोण? आता मी यश कोण मला नाही माहिती. भानुदास दादा बोलतायत हाय नमस्कार लाईक डन. थँक्यू भानुदास दादा, थँक्यू सो मच. कसे आहात दादा? आय एम ॲक्टिंग ॲज मॅथ इन्चार्ज ऑल्सो अ सॉन्ग इन लीड लोड. ओके ओके. सम्राट दादा, ताई तुला इंस्टाग्रामवर मेसेज केला होता ग ताई. हो का? नाही रे, मी पाहत नाही रे इंस्टाग्रामचे मेसेज. चिन्मय बोलते काल माझ्यासोबत वाईट घडलं. काय घडलं? काय घडलं सांग. आली मी 2 मिनिटात. हॅलो प्रशांत दादा, नमस्कार. प्रशांत दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात? हाय तुषार दादा, कोकणची ताई, नमस्कार. नमस्कार दादा. जेवलात का तुषार दादा? कौन बनेगा करोड़पति? मैं ही बनूंगी करोड़पति. प्रशांत दादा म्हणतायत मी आहे मस्त आहे ताई, तुम्ही कामात दिसताय ताई. झालं दादा, झालं. कामं तर खूपच पडली आहेत दादा. गावी जायचं म्हणून कामं भरपूर पडली आहेत. काय सांगणार, कामं खूप म्हणजे खूपच. क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर. करोडपतीच्या नादात झालेत किती रोडपती. येस. ओके सॉरी, अहिल्यानगर. प्रशांत दादा म्हणते खूप ऊन आहे इकडे, तिकडे आहे का ताई? नाही, जम्मूला आहे मी, पण इकडे पण खूप टेम्परेचर वाढलं आहे. 42 डिग्री वगैरे असं आहे. विजय दादा, माझ्या 3 कमेंट कुठे गेले? माझे 3 कमेंट्स झाले नाही वाचले ताळे. अरे असं का होते, मला इथं मिस कशा होत आहे? अगर आप देखे होंगे तो आई एम ओनली पर्सन जो आपण कोकण का इतना तारीफ करता है. आमचं कोकण. येस दादा, तुम्ही साऊथचे असून सुद्धा
भगवान क्या करू. हो दादा काय ते आता वाचल्या मला इथं स्क्रीनवर दिसत नाही कधी कधी. वाचले मी दादा, विजय दादा तुमच्या कमेंट. थँक्यू सो मच. नक्की म्हणा तुम्ही तायडेच म्हणा मला. आणि तुम्ही एकमेव आहात जे जास्त माझ्या आपल्या कोकणातली तारीफ करतात, जेव्हा जरी तुम्ही कोकणातले नाही आहात तरी पण. प्रशांत दादा मी जम्मूलाच आहे. क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता विचारतोय तुषार दादा. प्रेम बोलते सायली सोबत आयुष्य जगायचं आहे आणि प्रीतियाचं हसणं कायम जपायचं आहे. वा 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 वा. सॉरी सॉरी अनम्यूट करा ताई, आवाज नाही आहे. सॉरी म्यूट केलेला आणि अनम्यूट करायला विसरली. मी ना शनिवारी इथून सुटणार आहे बाबा. असं वाटतं की काय जेलमध्येच आहे मी, असं वाटतंय. कधी इथून जाते ना, जाईपर्यंत माझी हालत अशी होणार आहे. जाताना पण असं नाही की उठसूट आपण जातो ना, सगळं जेवण वगैरे करायचं थोडंफार आणि ते ट्रेनमध्ये घेऊन जायचं. कारण 2 दिवस ट्रेनमध्ये तेच ट्रेनचं खाऊन. कोणाकोणाला आवडतं ट्रेनचं जेवण मला सांगा जरा. ट्रेनचं जेवण कोणाला आवडतं. आवाज येतोय का. विजय लेफ्ट वाला लाईटचा बटन आहे आणि राईटचा फॅनचा बटन आहे, लक्षात ठेव बरं का. हो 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 दादा हो. इश्कॉलर म्हणते येताला येताला येताला. थँक्यू थँक्यू थँक्यू. मुंबईला गरमी कमी झाली का विजय दादा. प्रेम मुंबईची गरमी कमी झाली की आहे तशीच. अजून अक्षय दादा कसे नाही आले. प्रेम बोलतोय. विजय दादा म्हणते मला अजिबात आवडत नाही. मी घरी ठेपला बनवून जातो 2 days पर्यंत मस्त राहते. ठेपला म्हणजे ठेपला काय आहे. प्रेम बोलते शनिवारी तू सुटणार आहे जम्मूतून थेट कोकणात. अंतर किती असलं तरी तुझ्या येण्याची वाट मात्र कोकण रोज पाहतंय. वा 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 यार खरंच. हे 2 दिवस माझे कसे जाणार. सलीराजे नमस्कार, मी आलो. लाईक केलो ताई, थँक्यू सलीराजे. कसे आहात तुम्ही. प्रेम बोलते मुंबईत गरमीने वैतागले. एवढी गरमी आहे ना, मला आता तेच वाटत होतं की यार मुंबईला उगाच थांबते, घरीच जायला पाहिजे होतं डायरेक्ट. विजय दादा येस आज सकाळपासून थोडं क्लाउड आणि विंडी ॲटमॉस्फिअर आहे. मला असं वाटतं की आज पाऊस पडेल सगळीकडे. थेपला इज मेथी पराठा विथ दही अँड मँगो अचार. वा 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 वा. असं बरं वाटतं ना काहीतरी खायला. सर्वेश दादा म्हणतोय हॅलो सुंदरी. हॅलो सर्वेश, कसा आहेस तू. सर्वेश आज कोकणातलं वातावरण कसा, पावसाचा की नाही. आज पडतो संध्याकाळी पाऊस. मंडळी प्लीज लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. आणि परी खुशी परी परी बरोबर ओके. झोप येतं.
ए बाबा अनम्यूट किती नेक्स्ट मंथ कोण अँड कुडाळ देऊळवाडा अँड हडीगाव अँड कट्टा. येस नक्की या नक्की या. इश्कॉलाला म्हणतोय प्रे काही लिहिलं तरी तुला माझ्यापेक्षा सायलीचंच लिहिलेलं जास्त आवडू लागलंय. सर्वेश म्हणते ढगाळ वातावरण आहे, कदाचित लागेल आज संध्याकाळी पाऊस. अनम्यूट म्यूट करते अनम्यूट म्यूट करते आणि अनम्यूट करायला विसरते. काय ते पहिलं मी खूपच 5-5 मिनिटं बोलत बसायची, 2-2 मिनिटं झाली की बोलत बसायची आणि नंतर मग मला सांगायचे की ताई अनम्यूट केलंय, ताई म्यूट केलंय, ताई अनम्यूट करा. कमेंट करा मंडळी, कमेंट. लाल लाल कलरची बांगडी इज ओके, पण लाल लाल दिव्याची हीच डिफरंट. जय भीम, जय शिवराय, जय शिवराय, जय भीम. लाल लाल कलरचो बांगडो, बांगड्याचो कलर लाल. चल माझ्या सोबतच खा, चल माझ्या सोबत खा. परी इज द क्यूटेस्ट ऑफ ऑल इन युअर फॅमिली. थँक्यू दादा. जेव्हा परी झालेली ती गोष्ट सांगते मी. परीचा आता बड्डे येणार आहे 29 मेला. तो परी जेव्हा झालेली ना, संध्याकाळची झालेली ती 11 मी सकाळी ॲडमिट झालेली आणि परी आमची झालेली 29 तारीखला संध्याकाळी 7 वाजून काहीतरी 10 काय 15 मिनिटांनी, 7:30च्या जर 1-2 मिनटं आधी. तर तुषार दादा हाय म्हणतायत. ईश्वर म्हणताय कलर नाही बांगड्यांचो मसाला. येस, कलर नाही बांगड्यांचो मसालो लाल, हिरवो मसालो. तर आणि त्याच संध्याकाळी ती जशी झाली ना, तसा असा पाऊस पडायला लागला धो धो, म्हणजे त्याच दिवशी पाऊस सुरू झालेला. आणि यावेळी पण माझी अशी इच्छा आहे की 29 मे पासूनच पाऊस सुरू व्हायला पाहिजे भरपूर. विजय दादा म्हणतात ॲडव्हान्स हॅपी बर्थडे टू लिटल एंजल परी. स्वामी समर्थ महाराज ब्लेस हर विथ गुड हेल्थ, वेल्थ अँड प्रॉस्पेरिटी. थँक्यू दादा, थँक्यू. बॅक साईड म्हणतात हाय बाई, हाय. पटापट कमेंट करा सगळ्यांनी. तर भारी वाटलेलं, म्हणजे देव कदाचित खुश झालेला परी झालेली म्हणून. कारण त्याच टायमिंग पासून पाऊस सुरू झालेला. ही माझ्या मुलाची आयडी आहे, मी त्याची आई आहे रुपाली. ओके, मग हाय बाई कसं काय टाईप केलात? मग एखाद्या वेळी ताई वगैरे टाईप केलं असतं तर आवडलं असतं. मग बाई वगैरे काय? हे एक कॉमन सेन्स असतात ना, की नमस्कार ताई किंवा नमस्कार असं काहीतरी वेगळं असतं, किंवा हाय वगैरे. बाई हे काय? पटापटा कमेंट करा सगळ्यांनी, सीसीवर असणाऱ्यांनी. हॅलो एव्हरीवन, कुठे गेलात सगळेजण? बांगडो खाऊ गेलाय की काय? बांगडो इश्क वाला मुकेश दादा म्हणतायत रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण हरी दादा. स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मधून. आपलं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता दुपारी.
तर नक्की सगळ्यांनी जॉईन व्हा मंडळी. रामकृष्ण मुकेश दादा कसे आहात तुम्ही? इथंच हाव, मग बोला की इथंच हाव. तर माझं तोंड काय बघताव? पावसात ना, म्हणजे मी शाळेत जायची तेव्हा मला एवढी पावसात मजा यायची. आणि मी काय करायची माहिती आहे तुम्हाला, सांगते. कोणाला सांगायचं नाही, मी सिक्रेट सांगते माझं. म्हणजे नाही तर माझ्या आईला जाऊन सांगाल. तर मी काय करायची, आणि 5:30 वाजता विठ्ठल दादा नमस्कार. हाय दीदी म्हणतायत नमस्कार. विठ्ठल दादा कसे आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. नवीन असाल तर नक्की चॅनलला जॉईन व्हा, कारण आपलं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. आणि मी आहे कोकणातली. तुम्ही कुठून आहात मला नक्की कमेंट करून सांगा. निलेश दादा म्हणता इलय नमस्कार ताई. नमस्कार निलेश दादा, स्वागत असा कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसं असेल निलेश दादा? मी बरा आहे बघ. विठ्ठल दादा म्हणतात ओके ओके. मी पुण्याचा आहे. ओके, पुण्याचे आहात का? पुण्याला गरमी आहे की नाही सध्या, की आज पाऊस पडणार आहे? बघ मी पुण्याचा. ओके ओके. सांग ओके मी सांगते. तर मी काय करायची माहिती आहे ना, आमची 5:30 वाजता शाळा सुटायची. आणि शाळा भरायच्या टायमिंगला म्हणजे 10:30च्या टायमिंगला किंवा म्हणजे 11 11:30च्या टायमिंगला भरपूर पाऊस असायचा. आणि संध्याकाळचा भरपूर पाऊस असायचा. विठ्ठल दादा म्हणते खूप गरमी आहे. ओके, इकडे पण भरपूर गरमी आहे, सगळीकडे भरपूर गरमी आहे. जेव्हा पाऊस पडेल तेव्हा जीवाला आणि या धरतीला पण काय म्हणतात ती शांतता मिळेल गरमीपासून. तर मी काय करायची माहिती आहे, जिथं खड्डे असायचे खड्डे असायचे आणि जिथं भरपूर पाणी असायचं, एक रस्त्याच्या एका साईडने असं पाणी वाहत असतं ना, तिथून पचक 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 करत मी चालायची. आणि पूर्ण ड्रेस माझा भिजून टाकायची. आणि आईला सांगायचं ग बापरे आई बघ ना किती पाऊस होता, मी भिजली. आता काय मी उद्या जाऊचंय नाही शाळेत, कसं आता हे ड्रेस काय सुकायचं नाही काय नाही. मग आईला असं वाटायचं का हा ही आता ड्रेस भिजूनच आणला हिने. आई बरी म्हणजे अगोदर काही इस्त्री वगैरे नव्हते किंवा पटकन पावसात सुकायचे नाही ना, हातानेच पिळायचे, असे वॉशिंग मशीन त्या काही नव्हत्या. सो मग आई काय करायची, म्हणजे असं निखारे वगैरे जेवण बनवून झाल्यानंतर निखाऱ्याकडे धरून आई माझी ना माझा ड्रेस सुकवायची. आणि मला राग यायचं, अरे जाऊ दे ना मला नाही जायचं उद्या शाळेत, राहू दे ना नको सुकवू. मग आईला सांगायची नको राहू दे ग, कशाला करते, हात दुखतील, चल राहू दे, चुकला तर जाईन मग उद्या शाळेत. असं होतं माझं. प्रेम म्हणते एव्हरीवन गेट्स टाइम टू चेंज देअर लाईफ बट लाईफ डझंट कम अगेन टू चेंज द टाइम. येस राईट भावा. निलेश दादा म्हणते नमस्कार सर्वांना. नमस्कार निलेश दादा. मुकेश दादा म्हणते ताई उल्हासनगर मानेरे गाव. ओके, उल्हासनगर मधून आहात का तुम्ही? मानेरे गाव. ओके ओके, स्वागत आहे दादा. नक्की चॅनलला जॉईन व्हा. आणि तुमच्याही अशा काही लहानपणीच्या आठवणी असतील पावसा रिलेटेड तर नक्की सांगा. निदान बाहेर उकडा पडलाय पण मनात तर पावसाची आतुरता आहे. खड्ड्यात डुबुक डुबुक ना, हा खड्ड्यात डुबुक डुबुक करत पचक पचक डुबुक डुबुक. निलेश दादा म्हणते मी पण सेम. और मेरे बापरे, हाय फाय. प्रेम म्हणतो आमच्या वेळी पाऊस सकाळी खूप पडायचा, आज सुट्टी मिळणार म्हणून खूप खुश व्हायचो, पण बरोबर शाळेचा टाइम आला की पाऊस थांबायचा. ओ माय गॉड. AR07 पाटील म्हणतात हाय कसा आहे 1 मंथने आलो मी. हा काय यादी आलेलात का माझ्या लाईव्हला? हा एकदा आलेलात तुम्ही 1-2 महिन्यापूर्वी. कसे आहात दादा? AR पाटील. निलेश दादा म्हणतात तुमच्या काय AR पाटील तुमच्या काही पावसा रिलेटेड आठवणी असतील तर नक्की सांगा मला. नाही आमचे नाही ताई कधी खड्डे, आमका जाम आवडायचा शाळेत जाऊ.
म्हणजे असे खड्डे म्हणा गेले तर असं पाण्याचे असे हे रस्त्याने जाताना जरा डांबरी रस्त्यांमध्ये खड्डे पडतात ना तिथं. विठ्ठल दादा म्हणते कोकणमध्ये 100 किस्से सांगा कोकणातले. सांगते. प्रत्येकाला आयुष्य बदलण्यासाठी वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही, हे मात्र खरं आहे प्रेम. एआर पाटील म्हणते हो आले आहे, डेली लाईव्ह जॉईन करतो आहे. ओके. अहो मी कोकणचाच आहे. हो ओके मी छान. आम्ही कोकणी माणसं आहे. कायम खुश चालू असतो. थँक्यू एआर. दीदी काल माझ्यासोबत आणि इतर स्टुडंट सोबत वाईट घडलं. हा ना, मला सांग ना तू. सांग आम्ही इथं सगळी आहोत, सांगू शकतोस तू. विठ्ठल दादा तुम्ही जेवण केले का? जेवण बनवलंय, जेवायचं आहे दादा. निलेश दादा म्हणतोय 26 जुलै 2005ची मात्र आठवण कधी विसरणार नाही पावसाची. हा, जे तू बोललेलास ना, माहितीये. एआर पाटील म्हणतायत हो. जेवलात एआर पाटील दादा? जेवलात का? विठ्ठल दादा म्हणते काय बनवलंय आज? मटर राईस बनवलाय. कारण परवा घरी जायचं आहे. जम्मूहून ह्याला कोकणात जायचं आहे. सो कामं भरपूर पडली आहे. सगळं आवरून 45 दिवसाच्या सुट्टीसाठी जायचं आहे. म्हणजे घरातलं सगळं एकूण एक आवरायचं आहे. आणि तिकडून आल्यावर 2 दिवसात स्कूल आहे, त्यामुळे खूप कामं पडली. त्यामुळे असं हलकं फुलकंच जेवतोय, दुपारचं पटकन होईल असं. चला मी थोड्या टाइम नंतर येईल. ओके एआर पाटील. निलेश दादा म्हणते काय झाले चिना. एआर पाटील म्हणतायत डाएट घेतो आता. ओके घ्या. रेखा शिंदे म्हणतायत हाय. नमस्कार रेखाताई, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मधून. कुठून आहात आपण रेखाताई? एआर पाटील म्हणताय मी माझी फर्स्ट मील प्लॅनर राईस. म्हणजे तुमची मील आहे का राईसची? रेखाताई म्हणतात गुड आफ्टरनून ताई. गुड आफ्टरनून रेखाताई. कशा आहात तुम्ही? कुठून आहात नक्की सांगा. विठ्ठल दादा म्हणतात सेम मी पण मटन बिर्याणी. वाव. मी मटर ग्रीन पीस, मटन नाही. इश्कोला म्हणते कोकणात रस्त्यावर डांबर कधी पडते माहितीये? नाही. चिन्मय म्हणते आमची परीक्षा ऑनलाईन कम्प्युटरवर होती आणि त्या सेंटरवरचे कम्प्युटर खराब होते. मी तर 5-6 वेळा कम्प्युटर बदलले तरी पण बंद पडत होते कम्प्युटर. यार असं कसं यार, मुलांच्या परीक्षा आहेत आणि एवढा हलगर्जीपणा शासनाचा. मग मुलं कशी ही करणार, पुढे जाणार खरंच. मग पुढे काय झालं रे प्रेम? चिन्मय एआर म्हणतात म्हणजे मी डाएट फॉलो करतो तर. ओके. मग काय दुपारच्या डाएट मध्ये काय घेता एआर पाटील? निलेश दादा म्हणतात चिन्मय बोलला होता ना त्याला चिना बोलले आवडते. ओके. हे भगवान, मी म्हटलं चायना वाला कोण आला? एआर पाटील म्हणते पालक पनीर आणि राईस. वा, मला पण आवडतो पालक पनीर. विठ्ठल दादा कोकणमध्ये मी गेलो ट्रेकिंगला. अरे वा, कुठे गेलेलात विठ्ठल दादा ट्रेकिंगला कोकणात? निलेश दादा म्हणते माका पण मटन ऐकू इला गो. हा, मटर आणि मटन मध्ये थोडस ह्या असं, बाकी काय नाही. चल येतो मी. हो ये. स्वागत असा पुन्हा एकदा, कधी पण येशील तेव्हा. प्रेम बोलता कोकणात डांबरीचा वास 2 वेळा येतो, एक पावसाळा जवळ आला की, दुसरा निवडणूक जवळ आला की. राईट. एआर म्हणते 10 एग्स आणि राईस प्लस डाल. ओ माय गॉड. 10 एग्स खातोस तू? फक्त ते व्हाईट खातोस की ते येल्लो वाला खातोस? विठ्ठल दादा म्हणते रत्नागिरी. ओके, रत्नागिरीला गेलेले का? मग कसा एक्सपिरियन्स होता तुमचा? चिन्मय बोलतोय मॅडम मला मॅथचा पेपर खूप घन गेला. घन म्हणजे सोप्पा की इझी की हार्ड गेला म्हणतोय.
विठ्ठल दादा, तुम्ही मटन मध्ये खोबरा टाकता का? हा, कारण मी कोकणातली आहे आणि म्हणजे इथं नाही पण कोकणात सर्रास सगळ्यामध्येच खोबरं असतं. एअर पाटील म्हणते हो हो बोल एक गावरान. वा वा वा, गावरान भारी. प्रेमची मेसेज कुठे गेला? घाण. ओके, मॅथचा पेपर घाण गेला. अरे बापरे. मग तुला काय वाटतं म्हणजे किती तुला पडतील तिथं? एअर पाटील म्हणतायत छान स्टडी कर, छान कॉमबॅक कर. कुठे बी मेसेज पटापटा जात आहेत. कॉमबॅक कर आणि सोल्युशन शोध भावा. येस, एअर पाटील दादांनी पण तुला एक दिलंय, कॉन्फिडन्स दिलाय की छान स्टडी कर आणि सोल्युशन काढ त्याच्यावर आणि बघ काय कसं होते ते. इश्कोला हाईड ग, हाड ग. निलेश दादा म्हणते चिना मस्त. पावसाळ्याच्या गप्पा चालू होत्या काय तुझा एक टॉपिक वेगळा तर लगेच दुसरा वेगळा शिरा पडो. नाही, त्याला त्याची एक्झाम होती ना रे दादा काल. इश्कोला म्हणते हार्ड बोलायचं आहे त्याला. येस. विठ्ठल दादा तुम्ही पण खोबऱ्यासारख्या गोड आहात. थँक्यू. थँक्यू. टेन्शन आलं मला. नको यार, टेन्शन घेऊ नको. आता झालेला पेपर गेलायच ना, आता काय टेन्शन घेऊ नकोस. आता त्याच्यावर काय सोल्युशन असेल तर बघ. टेन्शन घेऊन काय फायदा नाही, सोल्युशन काढायचं आहे आपल्याला. एअर पाटील म्हणते मॅथ्स थोडा हार्ड आहे बट तरी पण सोल्युशन काढ. येस, एअर दादा बोलला ना, खरं आहे ते. म्हणजे प्रॉब्लेमवर सोल्युशनच महत्त्वाचं आहे, की त्याच्याबद्दल विचार करणं गरजेचं नाही आहे, सोल्युशन काढणं महत्त्वाचं आहे. चिन्मयमध्ये पेपर सोडवायला हात थरथरत होते. बापरे, एवढा कठीण होता का? एआर पाटील म्हणतात आणि एक प्लॅन कर, म्हणजे एक तुझा टार्गेट ठेव. ओके, एआर पाटील नक्कीच त्याला हेल्प करा तुमच्या गायडन्सची. डोनाल्ड ट्रम्प म्हणताय हॅलो मॅडम जी. हॅलो डोनाल्ड ट्रम्प, कैसे हो आप? तुषार दादा म्हणते हाय. बघ, विठ्ठल दादा म्हणते नाईस ग्लासेस. थँक्यू विठ्ठल दादा. तुषार दादा म्हणते ABCDEFGHIJKLMNOP. तुषार दादा आता काय ABCD शिकवणार तू? एअर म्हणतायत मी तुला हेल्प करू शकतो, म्हणजे तुला सांगू शकतो की एक परफेक्ट प्लॅनिंग. वा रे वा, खूप छान. हो म्हणतायत. चिन्मय म्हणतोय कठीण नाही, मी सारखं कम्प्युटर बदलत होतो त्यामुळे मला वाटलं आता टायमिंग मिळणार नाही. ओके, म्हणजे ते ह्या गोष्टींमुळे तुला असं भीती वाटली. निलेश दादा म्हणते ताई किती वेळ असणार आहोस तू? मी एक माझा नागपूर एक्झामची स्टोरी सांगू काय? हो दादा सांग. एआर पाटील म्हणते डोनाल्ड ट्रम्प कुठे गेला? डोनाल्ड ट्रम्प पण अमेरिकेमधून लाईव्ह फॉलो करतात. बघ ना, मग कोकणच्या प्रीती याच्या लाईव्हला डोनाल्ड ट्रम्प पण येतात. चिन्मय बोलते हो सांग ना यार दादा, नक्की सांग चिन्मयला, कारण तो अभ्यासामध्ये खूप पॅशनेट आहे. तुझ्या दादा जनरल नॉलेज घ्यायचं जा. ओके, निलेश दादा म्हणते पाहून तास जाय जवळपास. हो का? 2 वाजले ना, मी मिस्टर येईपर्यंत असतं लाईव्ह. बरं सांगतो थांब. एअर म्हणतात हॅलो मराठवाडा. रामकृष्ण हरिमाऊली. रामकृष्ण हरिमाऊली. मराठवाड्यामधून आहात का तुम्ही दादा? प्रेम बोलते प्रीतियाच्या मनातील कोकण सोडून कितीही दूर गेले तरी मनाचा एक कोपरा नेहमी त्या लाल मातीतच अडकलेला असतो, कारण कोकणावर प्रेम नाही होत तर कोकण रक्तातच असतं. येस, लहानपणापासून यार मी कोकणात राहिली आहे आणि आता मला इकडे हे राहणं मला ना नकोसं वाटतंय. म्हणजे मिस्टर भेटले तर मला कोकण भेटत नाही आणि कोकण भेटलं तर मला माझा मिस्टर भेटत नाही आहे, अशी माझी गत झाली आहे. दोघांसोबत माझं राहणंच होत नाही. विठ्ठल दादा म्हणजे तुम्ही ते कुठून आणता? काय कुठून आणतो? काय कुठून आणतो विठ्ठल दादा?
ए आर पाटील म्हणतायत कोकण इज फॅन्टॅस्टिक. येस ए आर पाटील. निलेश दादा म्हणतोय चीना सारख्यांना थोडी प्रेरणा मिळते सगळ्यांका. चिन्मय म्हणतोय ताई मला त्यावेळी वाटलं की माझ्याच बाबतीत असं घडत आहे की काय. ओके, नंतर तुला कळलं असेल की सगळ्यांबाबतीत तसंच होते. अशोक दादा, हाय अशोक दादा, बोला की हो. ए आर पाटील म्हणते भावा एक काम कर, तू पूर्ण चॅप्टरचा एक फॉर्म्युला रीड कर. ओके, ए आर पाटील म्हणतात ओके. चिन्मय म्हणते हो निलेश दादा. अशोक दादा म्हणते काय कोणाला काय अडचण आहे. चिन्मय बोलते दादा पण माझी परीक्षा झाली, मी परत कसं काय करू ना. ए आर पाटील म्हणतात आणि पहिली स्टेप तू सॉल्व कर आणि चेक चुकू दे पण छान कॉमबॅक. कोकण स्वर्ग आहे. येस, कोकण स्वर्ग आहे. विठ्ठल दादा म्हणते ती भारी स्माइल. कुठून आणली ती भारी स्माइल? कुठली स्माइल, माझी का? निलेश दादा सांगतो ऐका तर विषय असा की ए आर पाटील म्हणते अरे पहिले तू फॉर्म्युला रीड कर सर्व. सॉरी. मी 2 मिनिटात आली मुलांना जेवण वाढून, तोपर्यंत कमेंट करा.
ओके म्हणतोय अशोक दादा म्हणतात बोला. निलेश दादा म्हणते 2010ची गोष्ट आहे. निलेश दादा म्हणते मला एक कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी नागपूर सेंटर आले होते. अशोक दादा म्हणते बरं पुढे. AR पाटील म्हणते भावा तू टेन्शन घेऊ नको, तू सोल्युशन शोध आणि तू जर कायम फॅन्टन्सी ठेवली मेहनत करायची तर तू हार्डनेसला कमजोर बनव. वा वा खूप छान AR पाटील, खरंच खूप छान मोटिवेट करताय. म्हणतायत AR पाटील म्हणतायत बरं बरं ठीक आहे. प्रेम बोलते एक शॉर्ट स्टोरी जर कोकणची प्रीती व्लॉगच्या प्रेक्षकांसाठी. एक शॉर्ट स्टोरी फक्त कोकणच्या प्रीतिया ब्लॉगसाठी. ओके. निलेश दादा म्हणतोय प्रेक्षकांसाठी. निलेश दादा म्हणते मुंबईतल्या सर्वांनाच मुंबई एक्झाम सेंटर मिळाले नव्हते म्हणून सर्व ट्रेन एकदम फुल रिझर्वेशन मिळत नव्हते. अशोक दादा म्हणते पुढे काय झालं निलेश. ओके. चिन्मय बोलते AR दादा माझं हे वर्ष संपलं परीक्षेचं, मग मी पुढच्या वर्षी नाही देऊ शकत. इश्कॉललो म्हणते अरे चिन्मय नको टेन्शन होऊ, म्हणजे दिलेस ना तू, लिहिलायस ना पेपर. प्रेम बोलतोय एक मुलगा शहरात मोठा झाला, मोठी स्वप्न, मोठं काम, मोठी माणसं, सगळं मिळालं त्याला, पण तरीही काहीतरी कमीच वाटायचं. ओके. तुषार दादा कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने ब्रिटिश बंदोबस्तात कविता लेखन आणि प्रकाशित केले. इश्कॉलला म्हणते एक दिवस अचानक पावसाचा वास आला आणि त्या क्षणात त्याला आठवलं कोकण. अशोक दादा म्हणतात बरं. प्रेम बोलते तो लगेच गावाकडे निघाला. एसटीच्या खिडकीतून दिसणारी हिरवी झाडं, लाल माती, वाकडे रस्ते, सगळं पाहताना त्याच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. गावी पोचल्यावर आजीने विचारलं काय रे शहरात सगळं ठीक आहे ना, मग परत का आलास. निलेश दादा म्हणते मग कसे बसे दादाने सेटिंग लावून माझे तिकीट कन्फर्म केले. ओके. इश्कॉलाला म्हणते तो फक्त हसला आणि म्हणाला आजी तिथे पैसा आहे पण इथं जीव आहे. वा वा वा. अशोक दादा म्हणते आणि मग इश्कॉलाला म्हणते मेसेज कुठे गेला. त्या रात्री समुद्राच्या आवाजात झोपताना त्याला एक गोष्ट समजली, माणूस किती मोठा झाला तरी त्याच्या मनाचं घर नेहमी कोकणातच राहतं. येस. आणि माझंही तसं घर, माझं मन माझ्या कोकणातच आहे. अशोक दादा म्हणते झाला का तू पास ती एक्झाम. समजेल ना, तर लगेच नाही समजत असेल ना. प्रेम बोलतोय त्या रात्री समुद्रात. ओके. सुजित दादा नमस्कार. आज काय मेनू आहे जेवायला. आज आहे मटर राईस आहे. मटर ग्रीन पीस. मगापासून सगळ्यांना मटनच ऐकायला आलं, मटन, म्हणून मी तुम्हाला ग्रीन पीस सांगितलं. अशोक दादा निलेश बोल भाऊ. निलेश दादा पुढे सांगते मला एक सीट मिळाली होती स्लीपरची, पण बरेच स्टुडंट खाली बसले होते तर मला काही पटले नाही. त्यांच्यासोबत सीट शेअर केली मी आणि थोडा अभ्यास गप्पा करत पोचलो नागपूरला. ओके. श्रेया ताई म्हणते हाय दीदी मी पण कोकणात येणार आहे सोमवारी फिरायला. हो का. वा वा श्रेया ताई, मस्त मस्त फिर कोकण. श्रेया ताई प्लीज लाईक करा सगळ्यांनी. निलेश दादा म्हणते नागपूरला पोचलो तर कळाले एक स्टेशन अगोदर म्हणजे अजनीवरून जवळ होते एक्झाम सेंटर. ओके. अशोक दादा म्हणते महत्वाचे हे आहे की तू पास झाला का नाही. हा चिन्मय तू पास झाला की नाही हे सांग ना. अशोक दादा म्हणते अरे मग तुझा तर गेम झाला मोठा भावा. चिन्मय बोलते हो मी दिला पेपर, पण जर चांगले इंजिनिअरिंग कॉलेज मिळवायचं असेल तर CETला 95% लागतात, प्लस लागतात. ओके. मग तुला कधी कळणार पेपर, म्हणजे रिझल्ट कधी कळणार CETचा. निलेश दादा म्हणते नागपूरला उतरलो तर इतकी गरमी, मग कसे बसे ऑटो पकडून पोचलो एक्झाम सेंटरला. ओके. अशोक दादा म्हणते निलेश लेट होतोय खूप. दिवशाळा म्हणतायत, दैवशाळा म्हणताय ताई तू खूप छान दिसत आहे ताई. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. जेवलात का दादा. अशोक दादा म्हणताय मॅडम पासेड की नापास कळायला ही गोष्ट
2000ची आहे. अरे ओ अशोक दादा, मी चिन्मयला सांगते रे, सांगते हो. निलेश दादा म्हणते अभ्यास तर चांगला होता, पण गरमीमुळे इतका हैराण झालेलो की ब्लँक झालो होतो एक्झामला. ओके. तुषार दादा हाय म्हणतोय. हाय तुषार दादा. अशोक दादा म्हणते कोणता पेपर होता? चिन्मय म्हणते जून महिन्यात आहे रिझल्ट. ओके, जून महिन्यात आहे का? मग तुला काय वाटतंय की तुझ्या म्हणजे ह्याने काय वाटते की किती पडतील? निलेश दादा म्हणते माझा प्लॅन होता एक दिवस फिरेन नागपूर मग जाईन मुंबईला. ओके. तुषार दादा म्हणते जून महिन्यात कशाचा रिझल्ट आहे? सीईटीचा. चिन्मयची काल एक्झाम होती सीईटीची, तर त्याला थोडासा पेपर हार्ड गेला कारण कम्प्युटर सारखे सारखे बंद पडत होते. त्याला खूप कम्प्युटर 2-3 कम्प्युटर चेंज करावे लागले तिथं, त्यामुळे तो थोडासा घाबरला तिथं. निलेश दादा म्हणतोय पण गरमीमुळे लगेच मुंबई गाठायचे बघितले. प्रेम बोलतोय इथला पाऊस फक्त भिजवत नाही तर जुन्या आठवणी जाग्या करतो. इथला समुद्र फक्त लाट देत नाही तर मनाला शांतताही देतो. अशोक दादा म्हणते कोणता पेपर होता? सीईटीचा. इश्कवाला म्हणते म्हणूनच किती दूर गेलो ना तरी मन शेवटी म्हणतंय चल आपल्या कोकणात जाऊया. हा आता माझ्या मिस्टरांक पण ना म्हणतात माझ्या ऑफिसमध्ये मनच लागणार नाही गो, काय करू, कंटाळच येता, काम करूच पण कंटाळ येता. अशोक दादा चिन्मय भावा होतोय तू पास. अशोक दादा सांगतायत. चिन्मय तसं नाही सांगू शकत कारण महाराष्ट्र राज्यातील सर्वच विद्यार्थी ही परीक्षा देत असतात. ओके, टेन्शन घेऊ नको. हाय गॉडफादर, कसली एक्झाम? सीईटीची एक्झाम आहे झाली चिन्मयची. तुषार दादा नुसते ऑप्शन आहे सीईटीला. निलेश दादा म्हणतोय येताना रिझर्वेशन नव्हते मग काय माणूस की नाही दाखवली कोणी. निलेश दादा म्हणते आता मेन आहे ऐका. ओके. अशोक दादा म्हणते निलेश कोणता पेपर तुझीच वाट बघत होतो रे. निलेश दादा आपली स्टोरी सांगतोय. निलेश दादा म्हणते 2 बिहारी होते प्रवासात. संदेश दादा म्हणताय मस्त आंबे खाल्ले आमच्या गावी. हो का संदेश दादा? वा वा वा, खूप छान दादा. निलेश दादा म्हणतायत ते पण एक्झाम देऊन आलेले होते. ओके ओके. गॉडफादर एक्झाम वरून भरोसा उडला. हो का गॉडफादर दादा, तुम्ही आमरस का? अशोक दादा म्हणते निलेश बस भावा. चिन्मय म्हणते मला सांगा कोणी इथं सीईटीची परीक्षा दिली होती का? सीईटीची इथं एक्झाम कोणी दिली होती का मंडळी तुमच्यापैकी जे लाईव्हला आहेत? तुषार दादा तुम्ही दिलेलात का? चिन्मय म्हणते मला. ओके. इश्कोलेलो म्हणते शहर माणसाला मोठं बनवतं पण गाव त्याला माणूस बनवून ठेवतो. वा वा वा. कोणी सीईटीची एक्झाम दिलेली आहे का? प्रेम तू दिलेलीस का सीईटीची एक्झाम? चिन्मयला विचारतोय. मंडळी प्लीज जे नवीन आले त्यांनी प्लीज लाईक करा. प्लीज मला गाईड करा, खूप गरज आहे. नक्कीच चिन्मय इथं असतील त्यांना मी सगळ्यांना विचारते. अक्षय दादा तुम्ही कधी सीईटीची एक्झाम दिलेलीत का या आधी कधी? तुषार दादा तुम्ही दिलेलात का सीईटीची एक्झाम? श्रेयाताई म्हणते हाय इशक दादा. अश्विनीताई नमस्कार. अश्विनीताई तुम्ही कधी सीईटीची एक्झाम दिली आहेत का 12वी नंतर? श्रेयाताई म्हणते हाय इशक दादा. अक्षय दादा म्हणते मी 5 वर्षापूर्वी दिली होती सीईटी. ओके. चिन्मय तुला काय विचारायचं असेल तर अक्षय दादांना पण विचार. निलेश दादा म्हणतोय त्यांचे एकमेकांत पेपर बद्दल चालू होते, कोणाचे आन्सर काय ते. ओके. श्रेयाताई म्हणते अक्षय दादा माझा पण यूट्यूब चॅनल आहे, गजाननचं नाव सांगा. गॉडफादर म्हणतात तुम्ही प्रामाणिक अभ्यास करता पण तिकडे तुमचे प्रामाणिकवर पाणी फिरवल्याचे काम करत असतील. हो ना. गजाननचं नाव सांगू. इश्कला म्हणते हॅलो श्रेयाताई म्हणते इशक दादा माझं पण यूट्यूब चॅनलचं नाव सांगू. निलेश दादा म्हणते मी ऐकत होतो मग मी त्यांना विचारलं बिहार में भी था ना सेंटर
बिहार में भी थाना सेंटर, तो आप यहाँ मुंबई में क्यों आए एग्जाम देने? ओके. अक्षय दादा बोलला. अशोक दादा म्हणते निलेश तू मुद्द्यावर भावा बस आता. निलेश दादा डायरेक्ट मुद्द्यावर ये रे असं सांगतायत अशोक दादा. खूप लॉंग होतंय असं म्हणतायत. अशोक दादांना थार नाहीये, डायरेक्ट तू मुद्द्यावर सांग काय ते. निलेश दादा तर त्यांनी काय सांगायचं. गॉडफादर मध्ये ताई महाराष्ट्राचा बिहार केला यांनी. चिन्मय बोलतोय जर समजा सीईटीला कमी मार्क पडले तर मग इंजिनिअरिंगला ऍडमिशन घटना कास्ट मधून होऊन जाईल का? अक्षय दादा सांग रे जरा. निलेश दादा क्वालिटी मॅटर्स. येस. अक्षय दादा चिन्मय विचारतोय जर समजा सीईटीला कमी मार्क्स पडले तर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घटना कास्ट मधून होऊन जाईल का? गॉडफादर म्हणते नाना पाटेकर काय बोलले परवा. चिन्मय म्हणते घटना नाही घेताना. ओके. घेताना ऍडमिशन घेताना कास्ट मधून होऊन जाईल का? दीदी मी कोकणात जाणार आहे फिरायला. हो श्रेयाताई मस्त फिर कोकणात. कोकण खूप छान आहे. अक्षय चिन्मय कास्ट सर्टिफिकेट प्रेझेंट करायला लागतं आणि जर कास्ट सर्टिफिकेट प्रेझेंट केलं तरच कास्ट व्हॅलिड राहते. येस. नाही तर ओपन मध्ये होणार. हो मा माझ्याकडे सर्व डॉक्युमेंट आहेत. ओके. अशोक दादा म्हणते ते बिहारी तुला काय बोलले असतील सांग निलेश बघू आपण. श्रेयाताई म्हणते चिन्मय दादा जॉईन माय चॅनल नाव सांगू का? गॉडफादर म्हणते कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागतं. चिन्मय कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागतं रे, मग तुला कास्ट रिझर्वेशन मध्ये मिळेल. हाय सायली. सायली आली. सायली आली. सायली आली. हो आहे माझ्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. ओके. मग होईल ना तुझं व्यवस्थित, टेन्शन नको घेऊ. निलेश होते हमारे गुरुजी बोले हैं बिहार की सीट तो हमारी है ही वह महाराष्ट्र जाओ, वहाँ के बच्चे पान टपरी और ऐसे वैसे टाइम पास करते हैं, वहाँ जाओ वहाँ सिलेक्शन हो जाएगा. बाप रे. यहाँ के लड़के पान टपरी करते हैं, टाइम पास करते हैं. देखो म्हणून तर इकडे सगळे बिहारी भरलेत. आंबे संपले की मग जावा गावी ताई. हा आंब्याच्या पायऱ्या काय ते पारांबे गोळा करायला जाते आता गावी. लाईव्ह बंद करायला आली नाही रे, टाइम आहे अजून. अक्षय प्रेमची सायली आली. यस. अशोक दादा म्हणते चिन्मय किती मार्क पडले तरी ऍडमिशन मिळते. चिन्मय म्हणते काय करू दीदी, आधीच बोर्डचा रिझल्ट लागल्यावर घरातील खूप बोलत होते, आता तर जर याला कमी पडले तर काय करू. अरे काही टेन्शन घेऊ नको यार, घरातले बोलणार 4 दिवस बोलणार पण अशोक दादा म्हणताय नाही अशोक दादा असं काही बोलू नका, कोणत्याही सरांबद्दल वगैरे असं बोलू नका. गॉडफादर म्हणतात कॉकरोच जनता पार्टी बद्दल समजलं का? नाही कॉकरोच जनता पार्टी कुठली? शक्ती देशमुख. झालं का जेवण ताई साहेब? शक्ती देशमुख जेवण बनवून झालंय, मुलं जेवतायत, आता माझं जेवायचं आहे. मिस्टर येतील तेव्हा जेवणार. तुम्ही जेवलात का? निलेश दादा म्हणते कळाले का? इतके डिटेल्स मध्ये का सांगितले ते? हा कळाले. इश्कॉलालो म्हणते सायली पीसी वर आहेस का? नाही खुर्चीवर आहे, ती बसली आहे. चिन्मय म्हणते हो अक्षय दादा मला सांगा तुम्ही सध्या काय करता? अक्षय दादा सांग रे त्याला प्लीज गाईड कर. ज्यांनी म्हणजे या क्षेत्रात ऍडमिशन घेतलंय किंवा केले त्यांनी प्लीज सांगा त्याला. हे ऐकून माझं काय झालं असेल सांग बघू. तळपायाची आग मस्तकात गेली असेल, त्यानंतर तुझा भडका उडाला असेल. निलेश दादा म्हणतोय ओके. सायली म्हणते हो करे
हो करे. अक्षय दादा चिन्मय, फक्त तुला कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्याची माहिती काढून ठेव. ओके. हो अक्षय दादा, आता तेच करणार आहे. बाई खूप वाफा येत आहेत गरमीच्या. प्रेम बोलतोय. प्रेम बोलतोय, ऐक मग तुला एक झिप फाईल पाठवतो बघ, चेक कर सायली. अक्षय दादा म्हणते चिन्मय, माझा MBA कंप्लीट झाला आहे आणि सध्या मी असिस्टंट ह्युमन रिसोर्सेस मॅनेजर आहे इटलीमध्ये. ओके. सायली बोलते बरं पाठव. अशोक दादा म्हणते मी कोणाला वाईट नाही बोलत. खान सर आपल्या देशातील सर्वात मोठा चॅनल आहे मॅडम, तुम्ही चुकीचं घेतलं. हां पण ते असं नाही बोलणार ना, म्हणजे निलेश दादा बोलला ना त्याच्यावर बोललात ना तुम्ही की त्यांनीच पाठवलं असेल. त्यांचं खूप चांगलं चॅनल आहे, गरिबांना वगैरे खूप मदत करतात, तर त्यांच्याबद्दल असं बोलणं बरोबर नाही, म्हणून मी म्हटलं. चिन्मय बोलतोय खूप छान अक्षय दादा, प्राऊड ऑफ यू. खरंच खूप छान आहे अक्षय दादांचं शिक्षण. MBA करून त्यांनी एवढं सगळं आता आहेत, HR आहेत, खूप छान. सायली म्हणते हो का रे, असं होते ताई. हो का रे, असं होते ताई म्हणजे काय? निलेश दादा म्हणते तेव्हा निश्चय केला काहीही होऊ दे पण यांची एक सीट तर मी घेणारच. खूप काही शिकवले त्या एक्झामने आणि मग 16 ऑगस्ट 2000 करून दाखवले. वा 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 निलेश दादा वा, कॉंग्रॅच्युलेशन. खूप उशिरा करते पण कॉंग्रॅच्युलेशन. यार प्रत्येक मराठी माणसात तेवढी धमक असली पाहिजे है ना. इस्कॉलर मध्ये चेक कर पाठवलंय. अक्षय दादा म्हणते चिन्मय आधीच कट ऑफ काढून ठेव आणि थोडी कम्पेअर करून ठेव. इस्कॉलर म्हणते आणि जमेल का सांग. चिन्मय म्हणते हो मी सध्या यूट्यूबला सगळी माहिती काढत आहे. ओके. निलेश दादा म्हणते इतका अभ्यास केला की एक सारखे तीच वाक्ये असायची कानावर आणि नवीन ऊर्जा मिळायची. वा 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 वा. सायली बोलते ओके नक्कीच. यशोदीप दादा म्हणते गुड आफ्टरनून टीचरजी. गुड आफ्टरनून यशोदीप दादा. प्लीज यार मंडळी लाईक करा चॅनलला, जे नवीन आले त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला. फक्त 17च्या 17 लाईक आहेत. 20 लाईक्स होऊन जाऊ दे, एवढ्यात व्हायला पाहिजे होते 20 लाईक्स. गॉडफादर यशोदीप दादा प्लीज लाईक करा चॅनलला, कोणी लाईक नाही केलं आहे. पटापट सगळ्यांनी लाईक करा आता. कॉकरोच पार्टी नाही माहिती हो, सांगा की. आता तुम्ही कडी घातलेली उघडली कशी? भगवान भूत आ गए क्या इधर? गॉडफादरने कॉकरोच जनता पार्टी जॉईन केली का? श्रेया म्हणते सायली दीदी माझं यूट्यूब चॅनल आहे, चॅनलचं नाव सांगू नक्की जॉईन हो. अशोक दादा म्हणते आणि ती मुलं आपल्यापेक्षा हुशार असतात. अक्षय दादा म्हणते चिन्मय बेस्ट ऑप्शन, कॉलेजमध्ये जाऊन इन्क्वायरी कर, सगळी व्हॅलिड इन्फॉर्मेशन मिळेल. नेटवर सगळी इन्फॉर्मेशन खरी मिळत नाही. ओके. शेवटी समोसे बनवायचे आहेत, गुरुजींनी सांगितलं आहे. यशोदीप दादा म्हणतात गुड आफ्टरनून टीचरजी. गुड आफ्टरनून यशोदीप भाई, नमस्कार. चिन्मय म्हणते होय मी काही इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये भेट देऊन पण माहिती घेणार आहे. ओके चिन्मय, व्हेरी गुड व्हेरी गुड. यशोदीप दादा म्हणतात केली.
चिन्मयमध्ये मी ऑलरेडी लाईक केलं आहे. ओके चिन्मय. इश्कॉलालो म्हणतोय सायली. श्रेयाताई म्हणतात हाय अशोक दादा, माझं पण यूट्यूब चॅनलचं नाव आहे. ओके. आणि मी कोकणात फिरायला जाणार आहे, खूप सारे व्हिडिओ टाकणार आहे. व्हिडिओज बघायचे असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी. हिचं कोणती श्रेया रायकरचं चॅनल नक्की जॉईन करा. अक्षयदादामध्ये मराठी माणसामध्ये धमक असती स्वप्न पूर्ण करायची, पण खरं सांगायचं तर काही लोक काम करायला मागे पळतात. गॉडफादर म्हणजे ये ताई मी केले लाईक, उगाच माझं नाव नाही केलं तुम्ही. लाईक करा पटकन. श्रेयाताई म्हणते गॉडफादर. अरे श्रेयाताई, गॉडफादर दादा श्रेयाताई तुम्हाला काहीतरी सांगते ऐका. श्रेयाताई म्हणते माझं पण यूट्यूब चॅनलला जॉईन व्हा. निलेश दादा म्हणते ही कोणती एक्झाम हार्ड नसते. हो, कोणती एक्झाम हार्ड नसते, आपली तयारी कमी असते मित्रांनो. युवा पिढीला माझ्या या प्रसंगातून सांगू इच्छितो की वेळेचा सदुपयोग करा. एकदा का चांगले सेटल झालात की नंतर करा किती ते तरी ती मज्जा, नाही तर येस वेळ पुन्हा येत नाहीये. ह्या अक्षयदादा म्हणते लोक इंडियामध्ये येऊन त्याची स्वप्न पूर्ण करतात आणि आपण आपली स्वप्न दुसऱ्या देशात जाऊन पूर्ण करतो. इट्स जस्ट एक्सचेंज ऑफ कल्चर. तेच ना, आपल्याला आपल्या आई वडिलांना पण सोडून जावं लागतं. निलेश दादा हाय. निलेश दादा माझं पण यूट्यूब चॅनल आहे सांगू. निलेश दादा म्हणतोय बाकीचे घेऊन जाणार आपल्या सीट्स, त्यामुळे जोमाने लागा. आपल्या सीट आपल्यालाच मिळायला हवेत. अक्षय दादा म्हणते निलेश दादा तरुण वयात मेहनत केली तर नंतर पाणी सुखकार होते आणि होत नाही तर 60 वर्षी पण काम करायला लागते. ओके निलेश दादा तरुण वयात मेहनत केली तर म्हातारपण सुखकर होत नाही तर 60व्या वर्षी पण काम करायला लागते. गॉडफादर हसतायत. गॉडफादर काम करा प्रेम म्हणतोय सायली नाही होणार तुझ्याकडून, जरा धीर धर. गॉडफादर म्हणतात वडे आणि समोसे बनवता येतो का ताई? नाही दादा येत मला, मुझे कुछ नहीं आता, इसलिए मैं सिर्फ खाता. चिन्मय म्हणते मी थोड्या वेळात येतो. ओके ओके. चिन्मय गॉडफादर ताई चुलीवर बिना तेलाचे वडे आणि समोसे कसे बनवशील? बिना तेलाचे समोसे आणि मी वडे कसे बनवेन? चपाती बनवून आधी मी पहिले चपाती बनवीन आणि त्याला मी चपात्यांना त्यात भाजी घालेन, बटाटा घालेन आणि त्याला मी स्टॅपलरने चिकटवेन, स्टॅपलरने पिना मारेन, झाला समोसा. गॉडफादर खाने को आता क्या? हाँ मुझे खाना बनाना नहीं है, मुझे खाना है. गुरुजी बोले तेल वापरू नको. गॉडफादर तुम्ही काय खाता मग? तर पाण्यात उकळून खाता का सगळं गॉडफादर? सायली म्हणते मी पाण्यात जन्मतो पाण्यात मरतो, पण पाणी प्यायलो तर मी लगेच संपतो. गॉडफादर म्हणते सायली क्या है तुझा? निलेश दादा म्हणतोय सॉरी तुम्हाला सर्वांचा जास्त वेळ घेतला, थोडे डिटेल्स मध्ये बोललो. हा ना दादा मस्त बोललास, आम्हाला काहीतरी शिकायला भेटलं त्यातून. प्रेम बोलतोय सायली कॉपी पेस्ट नको करू. निलेश दादा बोलतोय बऱ्याच कमेंट मिस केल्या, मी माझा स्टोरी मध्ये गुंतून गेलो होतो.
ओके निलेश दादा, कोई बात नाही. गॉडफादर म्हणतात मी शोध लावतोय ताई, हवा खाता येते का? हो ना, रोजच खातो आम्ही. तुम्ही नाही खात का? गॉडफादर दादा तुम्ही खात नाही का? आम्ही तर रोजच खातो. आजच कळलं का तुम्हाला? काय गॉडफादर, तुम्ही मठातच राहता त्यामुळे तुम्हाला काय माहिती नाही. तू रोज खाते? हा, मी रोज खाते. रोज हवा खाते, रोज तेल खाते. मला कसं उमगलं नाही, कारण तुम्ही काय ते कुठे ते बसता ते मठात जाऊन बसता ना, त्यामुळे तुम्ही त्या मठात गुंतलेले असतात, त्यामुळे तुम्हाला बाकीचं काहीच दिसत नाही. पण आंबे नाही खाल्ली तू? आंबे पण खाल्ली ना? वो बुलाता है मगर जाने का नहीं. सायली पण रोज खाते भाव. हाँ, ती भाव खाते, मी हवा खाते. चल झूठी. नहीं, मैं तो झूठी नहीं हूँ. मैंने आम भी खाए हैं. गॉडफादर दादा, मी इकडे आंबे खाल्लेत की. निलेश दादा बोलतोय, अगो नागपूर मधून येताना अक्षरशः रडत आले आले होते, काय सांगू. कशा करे निलेश दादा, रडाचं नसतं रे. सायली बोलते मी कधी कधी खाल्ली रे भाव. भाऊ न खाऊ नको सायली, ऍसिडिटी होते ग. गॉडफादर आणि प्रेमच जास्त भाव खातो ना सायली. बाई काही गरमी, मला तर बाबा बाहेर जायलाच भीती वाटते. सायली दीदी, श्रेयाताई म्हणते सायली दीदी माझ्या चॅनलला जॉईन झाली का? मी कोकणात जाणार आहे, तर मजेशीर अनुभव घेण्यासाठी जॉईन व्हा मला. अरे श्रेया रायकर, तुम्हाला मगाचपासून काही नाही काही सांगते. कोणच तुम्ही तिला बोलत नाही आहात. ती सांगते की सगळ्यांना माझ्या चॅनलला जॉईन व्हा. ती आता कोकणात जाणार आहे. तुम्हाला कोकणातले व्हिडिओ पाहायचे असतील तर श्रेया रायकरला जॉईन व्हा. आय एम इनोसेंट बॉय. ओ माय गॉड, ओ माय गॉड, गॉडफादर कब से इनोसेंट बॉय हो गए. सायली बोलते प्रेम भाव नाही खात, पण त्याला भाव द्यायला लागतो. येस, श्रेया रायवळ रायवळ राय आहेत का? रायकर रायकर. ओमकार दादा नमस्कार. कसं आहे ओमकार दादा? प्रेम बोलतोय सायली इकडे सगळे खरं बोलून काय सिद्ध करायचं आहे. निलेश दादा म्हणते जाताना मी 4-4 जणांका माझ्या सीटवर बसून नेलोय होतंय आणि येताना लोक माका तुडवत होते, खाली बसलंय होतंय ना, जो तो येऊ तो जो तो यायचं आणि पाय देऊन जायचं. दादा भलाईचं जमाना रवलो खया, सांग माका भलाईचं जमाना रवला. अरे ते पण थकलेले होते रे निलेश दादा, ती पण माणसं थकलेलीच होती ना, त्यामुळे अशा ह्याच्यामध्ये सकाळपासून लोक कामाक जातात, ती संध्याकाळची घरात येतात, मग त्या ह्याच्यात लोकांनी तुका परत कशी काय सीट देवतली माका सांग बघू. प्रत्येक जण आपापल्या लाईफमध्ये बिझी असता. हाय ओमकार दादा, माझं पण यूट्यूब चॅनल आहे, नाव सांगू का? श्रेया म्हणते माझं यूट्यूब चॅनल आहे, नाव सांगू का? आणि त्यात या बिहाऱ्यांचा श्रेया म्हणते श्रेया रायकर डेली वेब्स मराठी जॉईन करा. ओमकार दादा सायली एक काम सांगितलं होतं ते पण नाही तुला जमत. मंडळी मी आली जरा बाहेर, गाडी आली आहे, मी पटकन आली.
प्रेम म्हणतो तुझं हसणं कारण ते पाहिलं की मी सगळे दुःख विसरतो. सायलीला सांगतोय प्रेम. नो साऊंड नो साऊंड. रामदादा नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं, खूप खूप स्वागत आहे. आता फक्त मी 2 मिनिटासाठी मी बाहेर जाऊन आली तर हालत एवढी अशी बेकार झाली, म्हणजे टेम्परेचर एवढं भयंकर आहे काय सांगायचं, खूप भयंकर आहे. म्हणजे 42च्या वरती टेम्परेचर आहे बाई. नो साऊंड. कोकणातील ताई बाय बाय. कोणते चॅनल आहे तुमचे? श्रेया ताई. श्रेया माझ्या एक आता कालच्या चॅनल कालच्या शॉर्टवर जाऊन कमेंट कर, म्हणजे तुला ज्यांना जॉईन करायचं आहे तुला ते करतील तुला जॉईन. ओके श्रेया. मी रुसले तर काय करशील? चॅनल कोणते आहे? चला मंडळी मी आता लाईव्ह संपवते. उन्हाचा चटका बसलाय मला भयंकर. तर उद्या भेटूया आपण 1:15 वाजता. उद्या मस्त एक छान गेम होणार आहे आपल्या लाईव्हला. तर त्यात खूप मजा येणार आहे, धमाल मस्ती असणार आहे, फन असणार आहे. त्यात तुम्ही तुमचं कामाचा स्ट्रेस वगैरे विसरून जाल असा लाईव्ह असणार आहे. त्याची पोस्ट मी आजच टाकणार आहे. तर नक्की उद्या 1:15 वाजता जॉईन व्हा तुम्ही. ओके बाय बाय एव्हरीवन, टेक केअर. बाय निलेश दादा, बाय सायली, बाय प्रेम, बाय राम दादा, बाय आर के. ओके बाय बाय.